लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळ्यांकडे बत्ताशाचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज हे बत्तासे मी घरच्या घरी बनवते आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे ताट घेतलेलं आहे. ताटाला थोडंसं तूप लावून इथे हे ताट बाजूला ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 वाटी भरून साखर घालायची आहे आणि आतमध्ये इथे मी पाव वाटी पाणी घालते आहे. पाणी जास्त घालायचं नाही, पाव वाटीच घालायचं, नाहीतर आटवायला पुन्हा वेळ लागतो. सगळं असं मिक्स करून घ्यायची आणि साखर पूर्ण वितळवून घ्यायची आहे. इथे मी बारीक गॅसवर पहिल्यांदा इथे साखर पूर्ण वितळवून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे मी एकदम घट्टसर असा पाक बनवून घेते आहे. तर आमच्याकडे लक्ष्मीपूजनाला बत्तासे आणि साळीच्या ज्या लाह्या असतात ना, त्याचा नैवेद्य दाखवला जातो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. तर इथे तुम्ही बघू शकताय पाक एकदम मस्त माझा बनवून तयार झालेला आहे. असा गोळीबंद पाक तयार झाला ना, की आतमध्ये काय करायचं, पाव चमचा इथे बेकिंग सोडा घातलेला आहे मी. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि आता ह्याच्या पुढचं जे काम आहे ते आपल्याला एकदम पटापट असं करायचं आहे. हा जो बत्ताशाचा पाक आहे ना, पटापट असं ताटामध्ये ना गोल-गोल असं घालत जायचा. पटापट असं घालत गेला पाहिजे, नाहीतर एकदम घट्टसर होतो आणि आपल्याला नंतर व्यवस्थित असे पाक हा घालता येत नाही. पुन्हा थोडा गरम केला ना, की त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. इथे पटापट असे मी सगळ्या बत्ताशे घालून घेतलेले आहेत. जसं वेळ जातो ना, तसं थोडं असं मिश्रण नाही साखरेच्या पाकाचं घट्ट होत जातं. थोड्या वेळानंतर हे बघा इथे मस्तपैकी थंड झालेलं आहे आणि ताटाला आपण तूप लावलेलं असल्यामुळे हे बत्ताशे आहेत ते पटापट असे सुटले जात आहेत. तर तुम्ही सुद्धा यावर्षी लक्ष्मीपूजनाला हे बत्तासे घरच्या घरी बनवून बघा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशिक्षित राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.